हे 500 ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि याची आपण चटणी वाटणार आहोत. आणि हे शेंगदाणे आपण एकदम लहान गॅसवर म्हणजे गॅसची फ्लेम एकदम लो करून भाजून घेतलेले आहेत. आणि याचं एक शेंगदाणे एकदम थंड झाल्यानंतर याचं टरफल आपण काढून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला हे शेंगदाणे एकदम खमंग भाजायचे आहेत आणि आपण याची चटणी बनवणार आहोत. चटणीसाठी लागणारं साहित्य आहे, याच्यासाठी हे 25 पाकळ्या लसूण आहे, हे 1 मोठा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ, आणि हे तिखट आहे, हे पण चवीनुसारच घालायचं. आणि चला तर आपण ही चटणी उकळामध्ये काढणार आहोत, तर चला पाहू. पहिल्यांदा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे मध्ये उकळामध्ये आणि याला मस्त लहान वाटून घ्यायचे. आता जिरे एकदम लहान वाटून झालेले आहेत, आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. आणि याला मस्त वाटून घ्यायचे. शेंगदाण्यावर लगेच तिखट टाकून घ्यायचे आणि सोबतच चवीनुसार मीठ. टाकून घ्यायचे आणि एकदम छान वाटून घ्यायचे. आता हे शेंगदाणे जे वाटून थोडे मोठाड वाटून झालेले आहेत, आता याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचे आणि एकदम छान तेल फुटेपर्यंत याला वाटून घ्यायचे. आणि शक्यतो लक्षात ठेवा की शेंगदाणे हे एकदम थंड झाल्यानंतरच तुम्ही त्याच्यावरचे टरफल काढून चटणी वाटा, कारण चटणी जी आहे ती एकदम खुसखुशीत होईल. आणि जर तुम्ही शेंगदाणे गरम असताना चटणी वाटली तर ती थोडी पण खुसखुशीत होणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की चटणी ही शेंगदाणे एकदम थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायची. ही शेंगदाण्याची एकदम टेस्टी चटणी वाटून रेडी झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही पहा, ही 500 ग्रॅम चटणी वाटून रेडी झालेली आहे आणि कलर कसला मस्त आलेला आहे ह्याला. आणि तुम्ही पाहू शकता की याला किती एकदम छान तेल सुटलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही चटणी किती सुंदर दिसते. मस्त.